नमो नमः. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण इयत्ता 8वीचा 8.3 सहाय्यक हा पाठ पाहणार आहोत. आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण संबंधवाचक कुत्र अस्ति हे विभक्ती परिचयावर आधारित पाठ अभ्यासलेले आहेत. संबंधवाचक षष्ठी विभक्ती, कुत्र अस्ति सप्तमी विभक्ती, यामध्ये या विभक्तींचा परिचय आपल्याला झालेला आहे. तर सहाय्यक यामध्ये तृतीय विभक्तीचा परिचय आपल्याला आता करून घ्यायचा आहे. सहाय्यक म्हणजे मदतनीस. मी याच्या सहाय्याने हे काम केले, मी याच्या सहाय्याने ती कृती केली. ने, एशी, निही, ईशी हे मराठीतील विभक्ती प्रत्यय आहेत तृतीय विभक्ती प्रत्ययासाठी. तर पाहूयात सहाय्यक 8.3 त्यातलं पहिलं पुल्लिंगी नाम असेल तर त्या शब्दाची विभक्तीचं रूप कशा प्रकारे होतं बघा. काही चित्र दिले त्याच्यामध्ये. पहिलं चित्र, सह सुधाखंडेन लिखती. तो सुधाखंड खडू, तो खडूच्या साह्याने लिहितो, तो खडूने लिहितो. अहम चरणेन ताडयामी, मी पायाने मारतो. अहम चमसेन खादामी, मी चमच्याने खातो. सा हस्तेन वादयती, ती हाताने वाजविते. सुधाखंडेन, चरणेन, चमसेन, हस्तेन ही तृतीय विभक्तीची रूप आहेत. जसं दंतकूर्चः दंतकूर्चेन, मार्जकः मार्जकेन, दंतः दंतेन, कर्णः कर्णेन. परंतु ज्या शब्दामध्ये र, र, श, श या वर्णाचा जेव्हा उच्चार केला जातो त्यावेळेस न, छोट्या न ऐवजी मोठा न येतो. म्हणून या ठिकाणी कर्ण कर्णेन या अर्थाने. नंतर 8.3.2 नपुसकलिंगी नाम ज्यावेळेस वाक्यात असेल त्यावेळेस त्याची विभक्तीचं रूप कशा प्रकारे होतं. सह यानेन गच्छति, अहम मुखेन वदामी, मी मुखाने बोलते. सा वस्त्रेन मार्जयति, ती वस्त्राने पुसते. मर्कटः व्यजनेन विजयति, माकड पंख्याने वारा घालतो. तर यान मुख, वस्त्र आणि व्यजन हे नपुसकलिंगी नाम आहेत. या शब्दांची रूप ही सुद्धा पुल्लिंगी नामाप्रमाणे होतात. नपुसकलिंगी नामाची रूप प्रथमा आणि द्वितीया या दोन विभक्तींची रूप वेगळी असतात. प्रथमा, द्वितीया आणि संबोधन. बाकी तृतीया ते सप्तमीपर्यंतची रूप पुल्लिंगी नामाप्रमाणे चालतात. म्हणून या ठिकाणी यानम, यांचं रूप काय आलेलं आहे, यानेन. त्याचबरोबर नेत्रम, नेत्रेण. आपण मागच्या वेळेस पाहिले की ज्या शब्दात रचा उच्चार होतो त्या ठिकाणी नचा न होत असतो. म्हणून नेत्रम नेत्रेण, वाहनम वाहनेन, जलम जलेन. याप्रमाणेच बाकीच्या शब्दांची सुद्धा रूप होतात. त्या सर्व शब्दांची रूप तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहायची आहे. त्यानंतर पुढचं आहे 3 स्त्रीलिंगी नाम आल्यानंतर बघा, सा मापिकया आलिखती. मापिका, मापिकया, मापिका म्हणजे मोजपट्टी, ती मोजपट्टीने रेष ओढते. बालिका छुरिकया करते येती, मुलगी सुरीने कापते. माता वेल्लन्या रोटिका करोती, आई लाटण्याने पोळ्या करते. बालकः कुप्या दुग्धम पिबती, मुलगा बाटलीने दूध पितो. या ठिकाणी मापिका मापिकया, छुरिका छुरिकया, वेल्लनी वेल्लन्या आणि कुपी कुप्या अशा प्रकारे स्त्रीलिंगी नामाची तृतीय विभक्तीची रूप होतात. खाली बघा, रोटिकाचं काय होईल, रोटिकया. पेटिका पेटिकया. नंतर मार्जनी मार्जन्या, कर्तरी कर्तर्या. याचप्रमाणे इतर शब्दांची सुद्धा विभक्ती रूप तुम्हाला लिहायची आहेत. तसेच काही अव्यय आल्यानंतर सुद्धा त्या अव्ययांना तृतीय विभक्तीची अपेक्षा असते. ज्याप्रमाणे सह, सह म्हणजे च्या सोबत, च्या साह्याने. सह आल्यानंतर वाक्यामध्ये त्या नामाची तृतीय विभक्ती होत असते. चित्रामध्ये बघा, मंदारः निनादेन सह खेलती, मंदार निनाद सोबत खेळतो. शिक्षिका छात्रया सह श्लोकम पठती, शिक्षिका विद्यार्थिनी सोबत श्लोक म्हणते. नीला मोहिन्या सह पुस्तकम पठती, नीला मोहिनी सोबत पुस्तक वाचते. या ठिकाणी निनादेन सह, छात्रया सह, मोहिन्या सह याप्रमाणे शब्दांची रूपं आलेली आहेत. तसेच विना, विना म्हणजे च्याशिवाय. मत्स्याः जलेन विना न जीवंती, मासे पाण्याशिवाय
जिवंत राहू शकत नाहीत. बालकः लड्डुकेन विना किमपि न खादति. मुलगा लाडूशिवाय काहीही खात नाही. वृद्धः उपनेत्रेन विना न पठति. वृद्ध पुरुष चष्म्याशिवाय, उपनेत्र चष्मा, चष्म्याशिवाय वाचू शकत नाही. तर विना आणि सह हे अव्यय आल्यानंतर सुद्धा नामाची तृतीय विभक्ती होत असते. खाली एक गीत दिलेले बघा तुम्हाला तृतीय विभक्तीवर आधारित. रामः याती सीतया सह, सीताचं सीतया रूप आलेलं आहे. त्यानंतर राधाचं कृष्णः याती राधया सह, कृष्ण राधेसोबत जातो. राधा राधया. विठ्ठलः याती रुक्मिण्यासह, रुक्मिणी रुक्मिण्या, विठ्ठल रुक्मिणीसोबत जातो. या गीताद्वारे सुद्धा सह अव्यय आल्यानंतर कोणती विभक्ती होते हे या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. तसेच या पाठाविषयी काही शंका तुमच्या मनामध्ये असल्यास तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये त्या विचारू शकता. धन्यवाद.